क्या बात है श्रीला, खरं सांगायचं तर बऱ्याचदा मला असं वाटतं की सुगम संगीताच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मध्ये बोलणं बरं असतं, पण ही शास्त्रीय संगीताची मैफल जमून आल्यानंतर हे शब्द खरे वाटतात की मला सांगत आता सुरांचे बोला जरा कमीच बोल निवेदकात, अशी अवस्था आमची होत असते खरी. इतके छान माहोल जमून आलेला असतो, पण यातले सूर आपल्याला काय देतात बरं. श्रीला आत्ता गात होती, श्रीला मुळात बायोटेक्नॉलॉजीतली एक विद्यार्थिनी आहे, तर आता थोडं त्या पल्याड जाऊन विज्ञानातलाच एक संदर्भ आज सांगावं असं वाटला. जेव्हा या सगळ्या संदर्भात वाचत होते तेव्हा काही जीवशास्त्राच्या वैज्ञानिकांनी या मल्हारा संदर्भातला सांगितलेला दाखला आठवला आणि आवडला सुद्धा. तो दाखला असा आहे की पावसाळ्यामध्ये आपल्याकडे कीटकांचं प्रमाण प्रचंड वाढतं हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, पण त्यातसुद्धा पावसाळ्याच्या आधी जे किडे येतात त्या किड्यांना बऱ्यापैकी पंख असतात आणि त्या पंखांच्या घर्षणाचा जो आवाज येतो तो आवाज कोमल निषाद आणि त्याच्या पुढे असणारा शुद्ध निषाद अशा आंदोलनांचा असतो. या पंखांचं घर्षण जे होतं त्या घर्षणातनं जो नाद निर्माण होतो त्या नादातनं मल्हार गवसला असावा असा वैज्ञानिकांनी शोध लावलेला आहे. किती छान आहे बघा, याचा अर्थ पुन्हा जर किडे आले तर कान लावून बसा म्हणजे वाईट वाटणार नाही आणि उपद्रव होणार नाही की काय किडे त्रास देत आहेत, त्यापेक्षा आपण म्हणू वा वा आमच्या घरी येऊन गाणं म्हणतात. अशा प्रकारचा मल्हार गवसला की आपण सुद्धा त्या निर्मळपणे त्या सुरांची संगत शोधू शकतो. अहो सूर शेवटी काय करतात मला सांगा, आपल्या प्रत्येकाला एक भाव देतात, स्पर्श देतात, गंध देतात, रस देतात, या सगळ्याचा परिपोष करतात, म्हणून तर त्याला सुरवृत्ती म्हणतात ना. खऱ्या अर्थी आपण काय म्हणतो, जो स उर भरून गातो तोच सुर. हे ज्याला गवसलं त्यालाच आयुष्यातलं प्रत्येक तत्वही कळलं असं म्हणतात. तसाच हा सारंग सुद्धा वाटतो मला, त्याचं नावच किती छान आहे बघा, ज्याला या षड्जाचा रंग कळला त्याला सारंग हा नेमका कळतो आणि त्यातलं शुद्धत्व कळतं तेव्हा अधिकच जाणवतो. म्हणून म्हणत असतील कदाचित की षड्जमे सप्ताल षड्जमे सप्सूर जो ये जाने वो ना होवे बेसूर. क्षमा करा, काही वेळेला काही गोष्टी विसरायला होतात, पण मला असं वाटतं की विस्मरणाच्या पल्याडच जाण्याचं सामर्थ्य या शब्दांना असतं, म्हणूनच ते शब्दांच्या पल्याड जातात, आपला रंग उधळतात आणि आपल्या मनात उरवतातही. ऐकूया शुद्ध सारंग सादर करते ऋतुजा लाड. आ
शांत समी दर गहरा पानी शांत